तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात आतापर्यंत सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे। या प्रकरणात ज्या डॉक्टरांवर गंभीर आरोप झालेत त्या डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिलाय। हॉस्पिटल प्रशासनाची होणारी बदनामी आणि रुग्णांची होणारी गैरसोय पाहता सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिलाय। त्यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आला होता। या प्रकरणी मोठा वाद झाल्यानंतर आता डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय। तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने याबाबतची सविस्तर भूमिका मांडली आहे। आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडून नाहीये। हा आमचा ऍडमिशनचा पेपर आहे। त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेले, हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो। हा भिसेंना नाही, एव्हरी सिंगल पेशंट गेट दिस पेपर। डॉक्टर याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल। डिपॉझिट लिहायची पद्धतच नाहीये। परंतु काही कारणाने त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये 10 लाख डिपॉझिट लिहिलंय। ही गोष्ट खरी आहे, असं कोणीही लिहित नाही। यांच्यापैकी कोणालाही तुम्ही विचारू शकता। मी इथे रोज साधारणपणे 10 शस्त्रक्रिया करतो। आजवर किती केल्या असतील, अगणित असतील, एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात। या लोकांनी काय दिलं असेल त्यांना तुम्ही विचारू शकता। त्यामुळं डिपॉझिट जर काही समजा कोणाला घ्यायचं असेल तर ते बिलिंग डिपार्टमेंट डॉक्टरांशी बोलून समजून घेऊन त्या रकमेपैकी किती रक्कम घ्यायची असं फक्त काही सिलेक्टेड केसेसमध्ये ठरवतं। ह्या केसमध्ये तशा प्रकारचं डिपॉझिट डॉक्टरांशी बोलून त्यांनी काहीतरी पेशंटला सांगितलंय। जर हे रुग्ण प्रशासनाच्या कोणाकडेही आला असता, प्रशासन म्हणजे सचिन देवाऱ्यांचं ऑफिस, चॅरिटीचं ऑफिस, या कोणाकडेही कंटेन आता एक पूर्वी इथे ट्रीटमेंट घेऊन गेलेत, ते जर आले असते तर कदाचित आज या प्रकरणाला हे वळण लागलं नसतं। ऑल द टाइम ते काय झालं, फक्त त्यांचं डिपार्टमेंट, त्यांची ओपीडी आणि नंतर तिथून घरी जाणं रागावून, असं म्हणूया आपण। एक सांगा, असंवेदनशीलता म्हणजे ज्या रुग्णालयामध्ये खूप काम चाललंय तिथला स्टाफ पेशंटच्या प्रती कमी संवेदनशील होतो। हे शासनाच्या काय, गव्हर्नमेंटच्या, प्रायव्हेटच्या सगळ्या ठिकाणी, अगदी रेल्वे स्टेशनवर गर्दी असली, एअरपोर्टवर आपण आता बघतोय। तर संवेदनशीलता म्हणजे काय होतं, कामाच्या गर्दीमध्ये प्रत्येक माणसाला जो पूर्ण न्याय मिळायला पाहिजे तो त्या कामाच्या गर्दीमध्ये मिळत नाही, आणि त्याच्यासाठी एक धक्का देणारी क्रिया म्हणून आम्ही याच्याकडे बघतो। आता ह्याच्यात एक तिसऱ्या माणसाने उत्तर द्यायचं, जेव्हा डॉक्टर घैसास आणि शासनाची कमिटी 5 तास एकमेकांशी बसून हेच बोललेत, त्याच्यावर एक तिसऱ्या माणसाने चौथं ओपिनियन द्यायचं, हे बरोबर नाही। असंवेदनशीलतेवरती मी बोलू शकतो। त्यांनी मला सांगितलं की सर ते माझ्याकडे डिपॉझिट मागतात, माझ्याकडे एवढी रक्कम नाही। म्हटलं तुमच्याकडे किती रक्कम आहे, तर त्यांनी सांगितलं की मी 2-2.5 लाख रुपये भरू शकतो। म्हटलं तुम्ही तेवढे भरा, बाकी सर्व सूचना मी देतो, तुम्ही जाऊन आता ती रक्कम भरा। ते लोक मी सांगितलेल्या गोष्टीला कधी नाही म्हणणार नाही। आता ह्याच्या पलीकडे मला पुढे काही कळलं नाही। मी ऑपरेशन करत असताना नातेवाईकाचा फोन आला, एकदा आला मी घेतला नाही, दुसऱ्यांदा आला, मला त्याच्या असिस्टंटने सांगितलं की सर कोणतरी परत फोन करते, तुम्ही घ्या। मी घेतला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला जे शक्य आहे ते भरा, बाकी ट्रीटमेंट इथे होईल, तुम्ही काळजी करू नका। एवढाच आमचा फोन। अहवाल हा आम्ही शासनाकडे पाठवलाय। तुम्हाला जे दिलंय त्याच्यामध्ये फक्त घटनाक्रम आहे, पेशंटचं मेडिकल कोणतीही गोष्ट त्यात नाही। आज जे तुम्ही विचारताय, सांगतो मी, आता जे तुम्ही म्हणताय की मेडिकल ट्रीटमेंट तिला काय गेली हे त्या अहवालात आहे शासनाच्या। तिला पूर्वी काय आजार होते का, हे आहे त्या शासनाच्या अहवालात। तिला आम्ही ते पूर्वीचे काय आजार होते तुम्हाला आम्ही दिलेले नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।